हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल। तर आज आपण जी रेसिपी बघणार आहे ती म्हणजे आपण भोपळ्याचे कोफ्ते करणार आहे। त्याच्यासाठी इथं मी एक गाजर घेतले आणि एक भोपळा घेतलाय। तर आपल्याला जेवढं लागतंय तेवढं घ्यायचंय। आता मी हा थोडा कट करून घेतलाय जितका मला लागतोय तितका। त्यानंतर हे एक व्यवस्थित खिसून घ्यायचे, म्हणजे पूर्ण असं बारीक झालं पाहिजे। हे कापून पण करता येतं, पण त्यानंतर त्याचे जे कोफ्ते असतात ते व्यवस्थित होत नाही, म्हणून असं किसून घ्यायचे। गाजर ऑप्शनल आहे पूर्णतः, तुम्हाला टाकावं वाटलं तर टाका। पण माझी एक मुलगी आहे जी भाज्या खायला खूपच नाटकं करते, त्याच्यामुळे मी प्रत्येक भाजी अशी याच्यामध्ये टाकून करत असते। तर आता इथं थोडं एक आल्याचा तुकडा पण मी घेतलाय, तो पण मी इथं किसून घेतलाय आणि त्याच्यात टाकणार आहे। तर हे सगळं किसून झाल्यानंतर आपल्याला एकदम ते मिक्स करून त्यातलं पाणी काढून घ्यायचे, कारण जे गाजर आहे, भोपळा आहे, त्याच्यामध्ये खूप पाणी असतं, मॉइश्चर असतं। आणि मग आपण ज्यावेळेस ते आपण बेसन पीठ टाकून कालवतो त्यावेळेस खूप बेसन पीठ ते ओढतं आणि मग व्यवस्थित आपल्याला ते असा गोळा करता येत नाही। तर हे पहा, असं या पद्धतीने व्यवस्थित आहे ना, त्याच्यातलं पाणी सगळं जितकं तुम्हाला जमतंय तितकं काढून घ्यायचं। आणि आपण भोपळ्याची भाजी करतच असतो वेगवेगळ्या, तर अशी पण करून बघा। नवीन काहीतरी केलं म्हणून मुलं पण खुश होतात, अहोंला पण बरं वाटतं आणि आपल्याला पण छान वाटतं। तर हे जे पाणी आहे ते मी भाजीत टाकणार आहे, कारण सगळं जे व्हिटॅमिन आहे ते त्यातच आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये एक शिमला मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, कांदा छोटासा कापून घेतला आहे, हळद, मीठ, मिरची, थोडासा गरम मसाला, जिरं हे आपण याच्यात घेतलं आहे। आता हे जे सगळं सामान आहे ते आपण त्याच्यात टाकू, व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि लागेल तसं बेसन पीठ टाकून आपण ते कालवून घेणार आहे। त्याचा परफेक्ट असा उंडा होत नाही, त्याच्यासाठी मग तुम्हाला थोडं गव्हाचं पीठ ॲड केलं तर होऊ शकतो, पण मला आवडत नाही। त्याच्यामुळं बेसन पीठ टाकून आपल्याला जसं जमल, जसा होईल, जमेल तसा तो गोळा तयार करायचा आहे। आणि त्यानंतर तेल तापवायचं आहे, लगेचच तेल तापवायचं आहे, कारण त्याच्यात आपण मीठ टाकतो ऑलरेडी। भोपळ्याला, गाजराला पाणी असतं, त्याच्यामुळे तुम्ही जर ते मळून ठेवलं आणि थोड्या वेळानंतर ते जर कोफ्ते तळायला घेतले तर ते खूप असं पातळ होतं आणि व्यवस्थित असं आपल्याला मळता येत नाही। तर हे पहा, इथं मी असं जेमतेमच करून घेतलं आहे। आता आपण चमच्याच्या सहाय्याने असं गोल गोल करणार त्याला आणि ते आपण तळून घेऊयात। तर थोडंसं बारीक गॅसवर तुम्ही तळून घ्या, जेणेकरून आतमधलं जे सामान आहे, त्याच्यातल्या ज्या गोष्टी आहेत, जसं की शिमला मिरची, बेसन पीठ आहे, ते व्यवस्थित असं तळलं गेलं पाहिजे। आणि हे जे कोफ्ते आहेत हे कोरडे खायला खूप खूप छान लागतात आणि खूपच छान लागतात, ते टेस्टी होतात। तर हे आपण असे सगळे करून घेणार आहे, कोफ्ते तयार करून घ्यायचे। आपल्या मराठी गावरान भाषेत आपण भजेच म्हणतो त्याला, ॲक्च्युली ते भज्याचाच प्रकार आहे, फक्त कोफ्ते हे त्याला थोडंसं नाव दिलं आहे। तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान वाटेल, खूप आवडेल। आणि मेन म्हणजे आपल्याला याच्यात हव्या त्या गोष्टी आपण टाकू शकतो, बटाटा पण टाकू शकतो किसून, त्याच्यातलं पण पाणी काढून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने हे बघा, तुम्ही हे करून घ्या। तर ही जी याच्यामध्ये बघा, आता कांदा, टोमॅटो आणि ग्रेव्ही आपली थिक होण्यासाठी मी इथं काजू टाकलेले आहेत। तर हे आपण इथं व्यवस्थित हे करून त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलं आहे आणि आपल्याला जे काही मसाले लागतात, गरम मसाला, लाल मिरची, हळद, त्यानंतर काय तुम्ही धनापूड वगैरे काय टाकत असाल, जिरा पावडर, तर ते सगळे याच्यातच टाकून घ्यायचे। हे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आणि मिक्सरला छान असं वाटून घ्यायचे, ग्राइंड करून घ्यायचे आणि तेलामध्ये हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे। त्यानंतर आपले जे आपण केलेले कोफ्ते आहेत ते एकदम नंतर टाकायचे, ज्यावेळेस आपली ही जी भाजी आहे एकदम व्यवस्थित होईल, आपल्याला कळेल की आता हां एवढी बरी म्हणजे ठीक त्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी करून घ्यायची आहे। त्यानंतर वरून ते कोफ्ते टाकायचे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही गॅस बंद करणार आहात त्यावेळेसच टाकायचे। तर या ठिकाणी कोफ्ते टाकतानाचा व्हिडिओ काढायचा माझ्याकडून राहून गेला, तर डायरेक्ट कोफ्ते टाकल्यानंतर भाजी कशी झाली आहे हे पहा इथे। तर ही फक्त चपातीसोबत खायची होती, म्हणून अशी घट्टसर भाजी केली आहे आणि खरंच सांगते खूप छान। माझ्या मम्मीला सबस्क्राईब करा, असेच बरे मम्मीचे चांगले चांगले व्हिडिओज बघा।